आज या आपल्या पुण्यनगरीमध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय जननायक नरेंद्रजी मोदी यांचं मी प्रथम स्वागत करतो। पुणे महानगरपालिकेचे काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि पुणे मेट्रोचं उद्घाटन यासाठी आज प्रधानमंत्रीजी आणि अनेक मान्यवर मंडळ या ठिकाणी व्यासपीठावरती आज आलेत। सर्वप्रथम मी आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देईन की इतक्या मोठ्या संख्येनं आपण आज माननीय प्रधानमंत्रीजींचं या ठिकाणी त्यांना ऐकायला आपण या ठिकाणी जमलाय। खरं तर पुणे शहर हे वेगवेगळ्या अनेक अर्थानं आपलं जगभरामध्ये प्रसिद्ध आहे। इस पुण्यनगरी में आज हमारे विश्वनायक जननायक आदरणीय प्रधानमंत्री जी का मैं स्वागत करता हूं। ये हमारा सबका सौभाग्य है, ये सब पुणेवासियों के लिए आज खुशी का ये सब मौका है कि आज हम अपने सब में बीच में आज प्रधानमंत्री जी को यहां हम अपने व्यासपीठ पर यहां पे हम अपने सामने बैठे हैं। पुणे नगरी के मैंने जैसे बोला कि बहुत से विशेषण है। संत ज्ञानेश्वर और संत तुकाराम महाराज की ये पावन भूमि है जो पुणे है। छत्रपति शिवाजी महाराज की पराक्रम की भूमि पुणे है, जहां महिला शिक्षा की नींव रखी गई वो महात्मा ज्योतिबा फुले और सावित्रीबाई फुले का शहर है पुणे नगरी है। लोकमान्य तिलक और स्वातंत्र्यवीर सावरकर की क्रांति भूमि ये पुण्य नगरी है। 125 साल पुरानी हमारी सार्वजनिक गणेश उत्सव की परंपरा जहां शुरू है वो सांस्कृतिक नगरी है पुणे। ऐसी ऐतिहासिक सांस्कृतिक धरोहर के साथ चलते आधुनिक और समृद्ध जीवन शैली की ओर अग्रसर बन रहे इस पुणे नगरी में मैं अपने प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री जी का समस्त पुणेवासियों की ओर से हृदय से स्वागत करता हूं। आज प्रत्येक पुणेकरासाठी हा अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे की आज अनेक वर्ष आम्ही पुणेकरांनी पाहिलेलं मेट्रोचं स्वप्न हे प्रत्यक्षात आता खरं उतरलं। आणि विशेषाचं आपल्याला एक आनंद आणि अभिमानाचं आहे की ज्यांच्या शुभहस्ते या पुणे मेट्रोचं भूमिपूजन झालं आज त्यांच्याच हस्ते या मेट्रोचं उद्घाटन होतंय। म्हणजे खऱ्या अर्थानं ही संकल्पपूर्ती आहे। आदरणीय प्रधानमंत्रींनी पुण्याला मेट्रोची भेट दिली परंतु केवळ घोषणा झाली नाही तर ती संकल्पपूर्ती आज इथं होताना दिसेन। आपण सगळेजण ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत। आज पुण्यातल्या दोन मेट्रो मार्गांचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्रींनी जे केलं, आनंदनगर ते गरवारे कॉलेज आणि पीसीएमसी ते फुगेवाडी या दोन मार्गांचं 33 किलोमीटर पैकी ह्या दोन मार्गाच्या काही अंतराचं आज भूमिपूजन या ठिकाणी झालं। ही आपली भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वानं पावन झालेली भूमी आहे आणि म्हणून महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये आज हा एक ऐतिहासिक क्षण आपण कायम आयुष्यभर लक्षात ठेवू की महापालिकेच्या इतिहासामध्ये 60 वर्षानंतर देशाचे पंतप्रधान आपल्या महापालिकेमध्ये आले आदरणीय मोदीजींच्या रूपानं। या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अनावरण सुद्धा आज माननीय प्रधानमंत्रींनी केलं। छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी राजाच नव्हते तर ते उत्तम प्रशासक होते, ते उत्तम राज्यकर्ते होते आणि म्हणून महानगरपालिकेच्या आवारामध्ये हा पुतळा बसवताना एकच विचार मनामध्ये आला की छत्रपतींनी राज्य चालवताना राज्यकर्ते म्हणून काम करताना त्यांनी जे आदर्श विचार मांडले, जी तत्वमूल्य त्यांनी जपली त्याची प्रेरणा इथले बसलेले राजकारणी असतील, सत्ताधारी असतील किंवा प्रशासन म्हणून सुद्धा जी मंडळी काम करतात ती भविष्यामध्ये त्यातनं प्रेरणा घेतील। आज अजून एका गोष्टीसाठी मी पुणेकरांच्या वतीने आदरणीय मोदीजींचं अभिनंदन किंवा आभार मानणार आहे की आम्हाला आपल्या पुण्यातल्या दोन्ही नद्या मोठा आणि मुठा याचं किती महत्व आहे, किती आपल्या त्याच्यात आत्मीयता ही आपल्या सगळ्यांना पुणेकरांना माहिती आहे। आणि नमामि गंगेसारख्या एका चांगल्या प्रकल्पामध्ये गंगेनंतर जर देशातली पहिली कुठल्या नद्या घेतल्या असतील तर माननीय प्रधानमंत्र्यांनी मुळा आणि मुठ्यांचा समावेश केला आणि आज त्या योजनेचा शुभारंभ या ठिकाणी होतोय। केंद्र सरकारच्या माध्यमातून जायका संस्थेने केंद्र सरकारला कर्ज दिलं पण केंद्र सरकारने मात्र पुणे महापालिकेला अनुदान स्वरूपामध्ये या ठिकाणी 841 कोटी रुपये आपल्याला दिले आणि त्याच्यातून आज हा प्रकल्प सुरू होतोय। अनेक मंडळी व्यासपीठावरती त्या प्रकल्पासाठी सगळ्यांचे हात लागले, माननीय जावडेकर साहेब असतील, बापट साहेब असतील, गडकरी साहेब असतील, विशेषतः मागच्या ह्या सगळ्या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये
माननीय देवेंद्रजींनी या प्रकल्पाचा अत्यंत कसोशीनं पाठपुरावा केला आणि वेळेमध्ये हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि आज अक्षरशः आपल्या या पुण्याच्या ज्या आपण म्हणू खरं तर जीवनवाहिन्या आहेत आमच्या या मुळा मोठ्या आता विकसित होणार आहेत. जवळपास 11 एसटीपी प्लांट्स याच्यामध्ये आता उभे राहणार आहेत. नद्यांमध्ये जाणारं आता गढूळ पाणी अस्वच्छ पाणी आता बंद होईल आणि जवळपास 55 किलोमीटरच्या मोठ्या व्यासाच्या ड्रेनेज लाईन आता या प्रकल्पाच्या माध्यमातून पुण्यामध्ये आता ह्या सगळ्या टाकल्या जातील. याचबरोबर जवळपास 5000 कोटीचा अजून एक प्रकल्प आज सुरू होतोय, त्याचंही भूमिपूजन माननीय मोदी साहेब या ठिकाणी आज करणार आहेत. आपल्या साबरमतीच्या धर्तीवरती आपण जर कधी साबरमती नदी पाहिली असेल त्या नदीच्या धर्तीवरती आता पुण्यातल्या आपल्या मुळा आणि मुठा नद्या विकसित होणार आहेत आणि या नद्यांमध्ये जवळपास 44 किलोमीटरच्या या नद्यांच्या पैकी 9 किलोमीटरच्या कामाला आता सुरुवात होतीये आणि याच्यामध्ये नदीचं संवर्धन केलं जाईल, नदीकाठ विकसन केला जाणार आहे, पुरापासून संरक्षण या नद्यांपासून भविष्यामध्ये आपलं आता होणार आहे. आणि या ठिकाणी आपण एक पाहतो की परदेशात गेल्यानंतर आम्ही पाहतो की इथल्या नद्या तिथला नदीकाठ पाहिल्यानंतर की या शहरात आमच्यासारख्या शहरामध्ये असं कधी चित्र निर्माण होणार. तर मला असं वाटतं हा तोच प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये तिथे जॉगिंग ट्रॅक असेल, सायकल ट्रॅक असेल, हरित पट्टे असतील, सुशोभीकरण असेल आणि या नद्यांचं रुपडं पालटल्याशिवाय आता राहणार नाही असा मोठा प्रोजेक्ट आपण या निमित्तानं आज इथे सुरू करतोय. आपल्या शहराची अजून एक विशेष म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आपली खरं तर सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं आज या ठिकाणी त्या जवळपास 143 ई बसेसचं लोकार्पण या ठिकाणी होतंय. एक ई बस डेपो सुद्धा आज माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या हस्ते त्याचं लोकार्पण होतंय. एक विशेष याच्यामध्ये असं सुद्धा आहे की गेल्या 4 वर्षामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आग्रह धरला की पुण्यासारख्या शहरामध्ये आता तुम्ही डिझेल बसेस वगैरे कालबाह्य करा आणि केवळ सीएनजीच्या आणि इलेक्ट्रिक बसेसचा आग्रह धरला. साहेब गेल्या जवळजवळ 3 वर्षामध्ये या शहरामध्ये जवळपास 1500 ई बसेस आणि डिझेल सीएनजीच्या बसेस आणण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. देशातला पहिला ई बस डेपो आपल्या पुण्यामध्ये झाला याचा आपल्याला अभिमान आहे. त्यामुळे पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुद्धा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण आता सगळेजण कामाला लागलेलो आहोत. ज्येष्ठ व्यंगचित्रकार शेवटी हे सगळं काम करत असताना काही अशी मंडळी असतात की समाजामध्ये त्यांचं मोठं योगदान असतं, त्यांच्या स्मृती जतन करणं हे सुद्धा एक महापालिका म्हणून आपलं काम आहे किंवा आपण त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. आणि म्हणून आर के लक्ष्मण सारख्या एका मोठ्या कलाकारांच्या स्मृती जतन करण्याच्या दृष्टिकोनातनं बालेवाडीमध्ये मोठ्या स्वरूपातलं एक आर के लक्ष्मण आर्ट गॅलरीचं आज सुद्धा लोकार्पण या ठिकाणी होत आहे. हे सगळं करत असताना मला माहिती खूप वेळ मी बोलतोय पण 2 मिनिटांमध्ये या शहराचा एक आढावा मी घेईन की या शहरामध्ये हे सगळं काम करत असताना मागच्या काही वर्षामध्ये 24/7 पाणी पुरवठा योजना असेल, घनकचरा व्यवस्थापनामध्ये मी अभिमानानं सांगेल की या शहरामध्ये आता 1 किलो कचरा सुद्धा डंप होत नाही, 100% कचऱ्यावरती प्रक्रिया करणारं शहर म्हणजे पुणे शहर झालंय. आणि त्यामुळे स्वच्छ सर्वेक्षण या स्पर्धेमध्ये आदरणीय मोदीजींनी जो वसा घेतला स्वच्छतेच्या विषयामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा 3 वर्षापूर्वी 37व्या स्थानावरती असलेलं आपलं पुणे शहर या वर्षी देशामध्ये 5व्या क्रमांकावरती आलं स्वच्छ सर्वेक्षण याच्यामध्ये आपल्याला बक्षीस मिळालं. सार्वजनिक आरोग्याच्या संदर्भात मध्ये सुद्धा अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने एक वैद्यकीय महाविद्यालय आपलं अंतिम मान्यतेसाठी आता या ठिकाणी आहे, लवकरच त्याची सुद्धा मान्यता आपल्याला होईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 1,25,000 घरं आपण बांधण्याचा संकल्प केला, 10,000 घरं जवळपास आपली बांधून सुद्धा तयार झाली. या शहरामध्ये अनेक नवीन उपक्रम आपण केले, देशामधले पहिला पादचारी दिन हा पुणे शहरामध्ये झाला, प्लॅगथॉनच्या माध्यमातून मोठी जनजागृती या पुण्यामध्ये आपण पहिल्यांदा केली आणि त्यामुळे एक सांस्कृतिक सामाजिक कामाचा वारसा असलेलं पुणे शहर आता एका वेगळ्या दिशेने आपण वाटचाल करतोय, एका महानगराकडे प्रगत महानगराकडे वाटचाल करतोय आणि म्हणूनच मोस्ट लिवेबल सिटी ऑफ इंडिया म्हणून सुद्धा आपल्या पुणे शहराचा आता गौरव झालेला आहे. त्यामुळे हे सगळं करत असताना विकासासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत. ही सगळी व्यासपीठावरची मंडळी जी आहेत, माननीय राज्य सरकारचे सगळे प्रतिनिधी असतील, केंद्र सरकारचे सगळे प्रतिनिधी असतील, आदरणीय मोदीजींचं या पुण्यावरती विशेष प्रेम आहे, अशी सगळी मंडळी आपल्याला निश्चितपणे या कामामध्ये मदत करतात आणि आज आपल्या सगळ्यांसाठी खूप ऐतिहासिक हा सगळा क्षण आहे. म्हणूनच शेकडो वर्षाची ही ऐतिहासिक सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक अशा स्वरूपाची परंपरा आणि वारसा लाभलेल्या या पुण्यनगरीला माननीय प्रधानमंत्री यांनी आज भेट दिली, इतका वेळ पुणेकरांसाठी आवर्जून दिला त्याबद्दल पुन्हा एकदा पुणेकरांच्या वतीने त्यांचं मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझं भाषण थांबवतो. नमस्कार. जय हिंद. जय महाराष्ट्र. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.